मी एका सांगलं विचार होत आपला पुढचा भवितव्य लक्षात ठेवा. सगळ्यांनी मी सांगलेलं. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. भाई कायम काय आला एकदा इकडे आमच्याकडे आमच्या लोकांनी सांभाळणार कोण माणूस नाही. आशीर्वाद तुमचा होत असा. काय काळजी करू नको. चला थांब थांब थांब. खूप धन्यवाद. भारतीय जनता पार्टीत तुला स्वागत. थँक्यू. काका थँक्यू. हे सगळे तुमच्या ह्यांचा ओळख. होय होय. वडिलांनी तुमच्या सगळे ओळख. तुमचं प्रेम कायम असा. विशाल भाई जरा हो. थांब भाई. हो या. त्यांचा आशीर्वाद असा म्हणून आम्ही असतो. नाही नाही, तू काय का सगळ्यांका धरूनच करायचं. चला आम्ही तुमच्या